म्हणजे ज्या संतांनी आपल्याला सगळं शिकवलं आहे किंवा ज्या महामानवांनी वर महाराष्ट्रात केवढे महामानव होऊन गेलेत, सगळ्या महाराष्ट्रानं देशाला दिशा दाखवली. म्हणजे आपले छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तर संविधान आणलं, सगळे हजारो वर्षांचं ते गुंतून लावलं सगळं उच्च नीचता, आणि संविधान आणलं, सगळ्यांना समान केलं, सगळ्यांना स्वातंत्र्य दिलं. त्याच्यावर जर आज घाला येत असेल की तू हे बोलायचं नाहीस, तू हा पुरस्कार घ्यायचा नाहीस, तू हे करायचं नाहीस, तू असं का आक्रमक होतोस, तू असं का आक्रमक होत नाहीस, का त्याला आक्रमक व्हावंच वाटतं, तो आक्रमक होऊन कशावर बोलतोय हे बघा तुम्ही. तो कोणाला जोड्यानं मारत नाही ना, कुठल्या महिलेची छेडदर काढत नाही ना, तो आक्रमक होऊन बोलतोय, मानवतेवर बोलतोय. होऊ द्या ना आक्रमक, त्याला होऊ द्या आक्रमक. जर चांगलं बोलतोय ना, चांगल्या गोष्टीसाठी बोलतोय ना, तो वाईट कुठला काही भेदभाव पसरवत तर नाही ना. आणि मी 50 वेळा मी त्यावेळी प्रेस कॉन्फरन्समध्ये मला ब्राह्मण द्वेष्टा म्हणून पसरवलं गेलं रे. अरे कसा असेन मी, मी जर शिवशाहू फुले आंबेडकर मानतोय तर कुठल्या जातीचा का द्वेष करेन रे मी, का करेन मी त्यावेळी प्रेस कॉन्फरन्समध्ये. मी तू प्रेस कॉन्फरन्समध्ये हे सांगतो ब्राह्मण द्वेष्टा नाही हे सांगायला शिवशाहू फुले आंबेडकरांचा रेफरन्स का द्यायला लागतो आज? हो, कारण त्यांनी मानवता शिकवली आपल्याला. पण तो दिला नाही तरी लोक मान्य का नाही करणार? मान्य करतातच, करावं लागतं. कारण मी उद्या मला म्हणायचं प्रत्येकाला त्यांचा रेफरन्स घेऊन आपली सिद्धता कशाला करावी लागते? आज तुला सुद्धा त्यांचा रेफरन्स घ्यावा लागतो, ते त्या दैवतेच्या ठिकाणीच आहेत. पण आज सुद्धा मी ब्राह्मण दृष्टा नाही हे म्हणताना ह्या चार लोकांचं घ्यावा शपथ का घ्यायला लागतो? जर मी त्यांची नावं घेत असेल, जर मी त्यांची नावं घेतोय, जर मी महाराष्ट्रावर ज्यावेळी तू म्हणतोस ना की तू एक जबाबदार व्यक्ती आहेस, समाजातला एक जबाबदार व्यक्ती आहेस, तर मला मला मी जर सामान्य माणूस असतो तर मी म्हटलं असतं हो आहे किंवा नाही, ह्या दोन्हीतलं काहीतरी म्हटलं असतो. पण तू जर म्हणतोस की तू एक जबाबदार व्यक्ती, तर मला पटवून द्या. मला असं म्हणायचंय की मी ब्राह्मण द्वेष्ट नाही, मी हे स्टेटमेंट पुरेसं नाही आहे. अरे पण मी जबाबदारी शिवशाहू फुले आंबेडकरांचा वारसा सांगतो आणि मी ब्राह्मण दृष्ट नाही हे सांगायची आज गरज निर्माण झाली आहे. म्हणजे आपण कुठे उभे आहे? चुकतोय तेच ना. आपण बघ ना, ब्राह्मण पुरस्कार, ब्राह्मण भूषण पुरस्कार वाद होतो, त्याची बरोबरी सम्यक पुरस्कार अशी केली जाते. नाही, मी बरोबरी नाही करत आहे, मी अजिबात बरोबरी करत नाही आहे. दोन्ही पुरस्कार आपल्याला काय म्हणायचं माहिती का? मला असं वाटतं की जर मी जबाबदार व्यक्ती असेल, जर मी सेलिब्रिटी असेल, जर माझ्या म्हणण्याला हजारो लोक फॉलो करत असतील, तर जर ज्यावेळी माझ्यावर एक आरोप होतो ना, त्यावेळी मला त्याचे कारण कार्य संबंध, मी काय म्हणतो कारण कार्य संबंध, तर ठीक आहे मी ब्राह्मण दृष्ट नाही असं म्हटलं तरी लोक म्हणतील नाही तू आहेस, नाही तू आहेस. मग मला सांगावं लागतं, अरे बाबा मी जर ह्या चार महामानवांची नावं घेतो कायम, यांच्यावर जर मी व्याख्यानं देतो, जाऊन गावोगावी जाऊन बुद्ध विहारात जातो, कुठे अकोल्याला जातो, उदगीरला जातो, शिराळ्याला परवा गेलो होतो, याच विषयावर भाषण केलं मी, काल बारामतीला गेलो होतो, वेगवेगळ्या ठिकाणी मी जातोय, सगळीकडे फिरत असतो. अतिशय मला म्हणशील तर म्हणजे हा वाद मी काही वाद नाही घालत आहे, पण सम्यक पुरस्कार मिळाल्याबद्दल मला कौतुक आहे तुझं, आणि मला त्याला तो पुरस्कार मिळाल्याबद्दल मला त्याचंही कौतुक आहे. कारण पुरस्कार मिळणं हे एका अर्थानं अपलिफ्ट असतं. मी आता तेच सांगितलं तुला, मी त्याला ते सांगितलं, त्यानं घ्यावा त्याला, आणि त्याच्या समाजाला वाटत असेल, त्यामुळे समाज त्याच्या पलीकडे आहे. पुरस्कार मिळणं ही चांगली गोष्ट, चांगली गोष्ट. तुम्ही जे काम करता तुम्हाला ते, तुम्हाला त्याचं क्रेडिट मिळतंय, तुम्हाला काहीतरी बळ मिळतं. मी काय म्हटलं की मी जे हे विचार मांडतो त्याचं त्यांना मला बळ द्यायचं असेल की मांड हे विचार.